मनाला हलायला पाहिजे. बघ की कोण आहे तर काय हलवायला त्याला. हा खांब असा का थरथरतोय? कोण हलवतं या खांबाला? थरथरणारा हा खांब वायू वेगानं व्हायरल झाला. हा व्हिडिओ केज मधला असल्याचं कळलं आणि आम्ही पोहोचलो थेट बीडच्या केज मध्ये. सर्वात आधी ज्यांनी हा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद केला त्यांचा शोध आम्ही घेतला. इस्माईल शेख यांचं दुकान या खांबासमोरच आहे. ज्यावेळी हा खांब थरथरत होता तेव्हा सर्वात आधी इस्माईल हेच इथं पोहोचले. कल 10:15 के दरमियान ये पोल हिलना चालू हुआ। ये पोल आज से 1.5 साल से यहाँ पे है, पर इसके पहले ऐसा कभी नहीं हुआ। कल 10:15 को जब मेरी नज़र गई तो पोल हिलना चालू हुआ, तो मैं सबको बोला कि भाई पोल हिल रहा है, क्या कारण है। तो इसलिए मेरे को समझा नहीं, इसलिए मैंने उसका वीडियो काढ़ा और व्हाट्सएप पे सबको भेजा, सब ग्रुप में व्हाट्सएप में वो वीडियो वायरल करा मैंने। बाकी सगळं अख्खं केज शांत असताना एकच खांब हलू लागल्यानं अख्खं केज अवाक झालं. ये पहले नहीं हुआ कुछ, पर कल से हो रहा है। ये क्यों हो रहा है वो हमको भी नहीं मालूम अभी। लेकिन लोग डर रहे थे। हाँ, डर रहे थे। कम से कम 1200-1300 लोग यहाँ पे जमा हुए थे वो पोल हिलना चालू है करके देखने को, पर किसकी हिम्मत नहीं हुई कि वो पोल को हाथ लगा के देखे। इतना लोग डरे हुए थे कि तुमने लगाया? मैंने नहीं लगाया हाथ। हा प्रकार नक्की काय आहे हे समजलं नसलं तरी काही जणांच्या मते या भूगर्भातल्या हालचाली असू शकतात असा दावा केला जातोय. केज तालुक्यामध्ये विडा आणि परिसरामध्ये काही मोठे आवाज झाल्याचं चर्चा सगळीकडे पसरली. त्यानंतर आम्ही बाकी बघितलं की काही टी व्हीवर बी अशा बातम्या होत्या की उत्तर पूर्व भारतामध्ये काही भूकंपाचे झटके बसले. तर या सगळ्यांचा संबंध जोडल्यानंतर आम्ही याला चमत्काराशी कोणी जोडू नये हा आमचा पहिला भाग होता. म्हणून आम्ही हा भाग म्हणजे केवळ या भूगर्भातील हालचालीशी जोडलेला आहे. सकाळी 9:15च्या आसपास व्हायब्रेट ऑटोमॅटिक सुरू झालं. ते साधारण 1 तास चालू राहिलं. परत बंद झालं. व्हायब्रेट अशा पद्धतीने की कोणी हलवल्यावर वेगळ्या रीतीने हलतो, असं रिअलमध्ये वेगळा हलतो. आजूबाजूने जाणाऱ्या गाड्यांच्या कंपनामुळेही खांब थरथरत असावा असाही अंदाज आहे. पण सध्या तरी सगळे फक्त अंदाजच वर्तवतायत. केज लातूर या रस्त्याच्या मधोमध असलेल्या या पोलचं व्हायब्रेशन बघण्यासाठी आम्ही सुद्धा पोलजवळ आलो. खरं तर काल या ठिकाणी पोलजवळ सुद्धा कोणी येत नव्हतं. आम्ही मात्र हात लावून बघितला तर हा पोल आता शांत आहे, पण इथून ज्यावेळी एखादी गाडी पास होते त्यावेळी मात्र या पोलचं व्हायब्रेशन वाढतं. आणि आम्ही बघतोय की या ठिकाणी ज्यावेळी गाडी पास होते त्यावेळी विशेषतः जड वाहन ज्यावेळी इथं येतं त्यावेळी मात्र या पोलमध्ये व्हायब्रेशन झालेलं असतं.